नमस्कार विद्यार्थी मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे। महाराष्ट्र स्टेट बोर्ड 12 कॉमर्स बुककीपिंग अँड अकाउंटन्सी या विषयातील 6th चॅप्टर डिसोल्यूशन ऑफ पार्टनरशिप फॉर्म या चॅप्टरमधील प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आपण या व्हिडिओमध्ये समजावून घेत आहोत आणि या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिकल प्रॉब्लेम नंबर 3 नंबरचा प्रॉब्लेम आपण समजावून घेणार आहोत। या प्रॉब्लेममध्ये आपल्याला जे ट्रान्झॅक्शन नोंदवायचे आहे त्याची थोडक्यात आपण माहिती घेऊ। पेज नंबर 245 पेज नंबरवर आपल्याला प्रॉब्लेम दिलेला आहे। त्यातील ट्रान्झॅक्शन्स कॅपिटल अकाउंट आणि करंट अकाउंट आपल्याला सेपरेट ओपन करायचे आहेत आणि पार्टनर्स कॅपिटल अकाउंट आणि करंट अकाउंटला ते बॅलन्स ब्रॉट डाउन करायचे आहेत क्रेडिट साइडला। त्यानंतर क्रेडिटर्स आणि बिल्स पेबल दिलेले आहेत, ह्या लायबिलिटीज आपण रिलेशन अकाउंटला ट्रान्सफर करणार आहोत। दॅट इज लायबिलिटी ट्रान्सफर टू रिलेशन अकाउंट क्रेडिट साइड। देन assets transfer to relation account debit side. The next transaction bank balance brought down to bank account debit side. It means bank balance brought down to bank account. Then asset realized, partners agreed to pay liabilities. इथे शैलेश बिल्स पेबल एक पार्टनर लायबिलिटी देणार आहे त्याची नोंद आपल्याला करायची आहे आणि शेवटी लायबिलिटीज अँड रिलेशन एक्सपेन्सेस पेड क्रेडिटर्स आणि रिलेशन एक्सपेन्सेस पेड याची नोंद आपल्याला या ठिकाणी करायची आहे। सर्व ट्रान्झॅक्शन नोंद झाल्यानंतर ॲडजस्टमेंट झाल्यानंतर अकाउंट बॅलन्सिंग करणार आहोत आपण। रिलेशन अकाउंट, पार्टनर्स करंट अकाउंट, कॅपिटल अकाउंट आणि बँक अकाउंट। रिलेशन अकाउंट बॅलन्स डिस्ट्रीब्युटेड टू पार्टनर्स इन देअर प्रॉफिट शेअरिंग रेशो। प्रॉफिट शेअरिंग रेशो इज गिवन 3:2 3:2 या प्रमाणात पार्टनर्सचा रिलेशन अकाउंटचा बॅलन्स आपण डिस्ट्रीब्यूट करून देणार आहोत। डेबिट बॅलन्स असेल तर रिलेशन लॉस असणार आहे आणि क्रेडिट बॅलन्स असेल तर रिलेशन प्रॉफिट। देन रिलेशन अकाउंट बॅलन्स ट्रान्सफर टू पार्टनर्स करंट अकाउंट, ते करंट अकाउंट दिलेलं आहे त्यामुळं जो रिलेशनचा बॅलन्स आहे तो करंट अकाउंटला पण ट्रान्सफर करणार आहोत। देन पार्टनर्स करंट अकाउंट बॅलन्स ट्रान्सफर टू पार्टनर्स कॅपिटल अकाउंट, पार्टनर्स करंट अकाउंटचा बॅलन्स पार्टनर्स कॅपिटल अकाउंटला ट्रान्सफर करायचा आहे। देन पार्टनर्स कॅपिटल अकाउंट क्लोज्ड and excess capital return or less capital should be brought into business. पार्टनर्स कॅपिटल अकाउंट क्लोज करणार आहोत, जादाचं कॅपिटल परत करायचं आहे। पार्टनर्स कॅपिटल कमी असेल तर आपण ते पार्टनर्सकडून घेणार आहोत आणि शेवटी बँक अकाउंट हा टॅली करायचा आहे। प्रथमतः आपण प्रॉब्लेम समजावून घेऊ। Dissolution of a partnership firm practical problem number 3. Shailesh and Shashank were partners sharing profits and losses in the ratio of 3:2. Their balance sheet as on 31st March 2019 was as follows. यामध्ये जे आपल्याला माहिती दिलेली दॅट इज द प्रॉफिट शेअरिंग रेशो। हा प्रॉफिट शेअरिंग रेशो आपण लक्षात ठेवायचा आहे। या रेशोमध्ये आपल्याला रिलेशन प्रॉफिट और लॉस डिस्ट्रीब्युशन करायचं आहे। देन नेक्स्ट बॅलन्स शीट। फर्स्ट कॅपिटल अकाउंट, लायबिलिटी साईडला कॅपिटल अकाउंट दिलेलं आहे। कॅपिटल अकाउंट आपल्याला स्वतंत्र ओपन करायचे आहेत आणि कॅपिटल अकाउंटच्या क्रेडिट साईडला हा बॅलन्स जो आहे तो आपण ब्रॉट डाउन करणार आहोत। करंट अकाउंट दिलेला आहे
करंट अकाउंट स्वतंत्र ओपन करायचं आहे आणि करंट अकाउंटच्या क्रेडिट साईडला बॅलन्स ब्रॉट डाऊन करणार आहोत. देन क्रेडिटर्स अँड बिल्स पेबल, आउटसाइडर्स लायबिलिटी ट्रान्सफर टू रिलायशन अकाउंट क्रेडिट साईड. रिलायशन अकाउंटच्या क्रेडिट साईडला ही आउटसाइडर्स लायबिलिटी क्रेडिटर्स आणि बिल्स पेबल ॲज इट इज आपण ट्रान्सफर करणार आहोत. बिल्डिंग, प्लांट, डेटर्स अँड स्टॉक, assets also transfer to relation account debit side. रिलेशन अकाउंटच्या डेबिट साईडला टू सन्ड्री असेट्स आपण नोंद करणार आहोत. बँक अकाउंट हा स्वतंत्र ओपन करायचा आहे. बँक अकाउंटच्या डेबिट साईडला टू बॅलन्स ब्रॉट डाऊन अशी नोंद करायची आहे. ठीक आहे. तर हा बॅलन्स शीटमधील सर्व नोंदी आपण पाहिल्या. त्यानंतर ॲडजस्टमेंटमध्ये जे मुद्दे दिलेले आहेत, ट्रान्झॅक्शन दिलेले आहेत, त्याच्या नोंदी आपल्याला करायच्या आहेत. पुढे दिलेलं आहे, द फर्म वॉज डिझॉल्व ऑन द अबाउट डेट अँड द असेट रिलाइज्ड ॲज अंडर. फर्स्ट, प्लांट ₹8,000, बिल्डिंग ₹6,000, स्टॉक ₹4,000 अँड डेटर्स ₹12,000. टोटल ज्या ॲसेट आपल्याकडे होत्या त्या सर्व विकलेल्या आहेत आणि या सर्व ॲसेट विकून आपल्याला जी रक्कम जमा झालेली आहे त्याची एंट्री करायची आहे बँक अकाउंट डेबिट टू रिलेशन अकाउंट. रिलेशन अकाउंटच्या क्रेडिट साईडला आपण नोंद करणार आहोत, दॅट इज द रिलेशन इन्कम हे दाखवायचं आहे. देन सेकंड, शैलेश ॲग्रीड टू पे ऑफ द बिल्स पेबल. लायबिलिटी साईडला जे बिल्स पेबल दिलेले आहेत ते शैलेश पेड करणार आहेत. अर्थात एकदा ह्या लायबिलिटीज रिलेशन अकाउंटला ट्रान्सफर केल्यानंतर रिलेशन अकाउंटच्या क्रेडिट साईडला पण ज्या नोंदी केलेल्या आहेत त्याची नोंद करणार आहोत. रिलेशन अकाउंट डेबिट टू शैलेश करंट अकाउंट. कारण जर करंट अकाउंट दिलं असेल तर पार्टनरशी संबंधित जे काही ट्रान्झॅक्शन आहेत ते ट्रान्झॅक्शन आपण सर्व करंट अकाउंटला डेबिट किंवा क्रेडिट करणार आहोत. ते एंट्री होणार आहे रिलेशन अकाउंट डेबिट टू शैलेश करंट अकाउंट. देन नेक्स्ट, थर्ड ट्रान्झॅक्शन, क्रेडिटर्स वेअर पेड इन फुल. क्रेडिटर्स आपल्याला दिलेले 17,400 हे पूर्ण दिलेले आहेत, त्याची नोंद करायची आहे रिलेशन अकाउंट डेबिट टू बँक अकाउंट. देन नेक्स्ट, फोर्थ, डिझोल्यूशन एक्सपेन्सेस वेअर ₹1,400. दॅट इज 1,400 इज टू बी पेड फॉर रिलेशन एक्सपेन्सेस. आपण हे रिलेशन अकाउंटच्या डेबिटला नोंद करणार आहोत, एंट्री करणार आहोत रिलेशन अकाउंट डेबिट टू बँक अकाउंट. तर क्रेडिटर्स आणि डिझोल्यूशन एक्सपेन्सेस एकत्र नोंद केली तरीही चालू शकेल. क्रेडिटर्स 17,400 अँड डिझोल्यूशन एक्सपेन्सेस 1,400. ठीक आहे. आपल्याला इथं स्वतंत्र ट्रान्झॅक्शन दिलेले आहेत, आपण स्वतंत्र त्याची नोंद करूया. प्रिपेअर रिलेशन अकाउंट, पार्टनर्स करंट अकाउंट, पार्टनर्स कॅपिटल अकाउंट अँड बँक अकाउंट. आपल्याला हे अकाउंट तयार करायचे आहेत. जर आपल्याला रिलेशन म्हणजे लेजर विचारलं असेल तर रिलेशन, करंट अकाउंट, कॅपिटल अकाउंट, बँक अकाउंट हे ओपन करावे लागतात. आणि जर जर्नल एंट्री विचारल्या असत्या तर मग रफमध्ये आपल्याला हे अकाउंट ओपन करावेच लागतात. कारण जर्नल एंट्री विचारल्यानंतर रिलेशन अकाउंट बॅलन्स काढायचा आहे, करंट अकाउंट कॅपिटल अकाउंट बॅलन्स काढायचा आहे, बँक अकाउंट टॅली होतो का नाही ते पाहायचं आहे. म्हणजे रफमध्ये हे अकाउंट ओपन करावेच लागतात. ठीक आहे. तर आपण पहिल्यांदा ह्या नोंदी पाहूया. बघूया नोंदी. इथे आपण रिलेशन अकाउंट ओपन केलेलं आहे. इन द बुक्स ऑफ पार्टनरशिप फर्म ऑफ शैलेश अँड संकेत
रिलेशन अकाउंट, डेट वगैरे या ठिकाणी इथं येत नाही. डेबिट साईड आणि क्रेडिट साईड. ठीक आहे, हे व्यवस्थित दाखवून घ्यायचं आहे. त्यानंतर पार्टनर्स करंट अकाउंट हा सेपरेट ओपन करायचा आहे. शैलेशसाठी एक कॉलम घ्यायचा आहे, शशांकसाठी एक कॉलम घ्यायचा आहे आणि स्वतंत्रपणे, आणि कॅपिटल अकाउंट हा त्याच्यानंतर स्वतंत्र ओपन करायचा आहे. तोही त्याच पद्धतीने शैलेशसाठी एक कॉलम असेल आणि शशांकसाठी एक कॉलमनर फॉर्ममध्ये आपण ओपन करणार आहोत. ठीक आहे, ते व्यवस्थित आखून घ्या, पाहून घ्या, नंतर आखून घ्या. नंतर बँक अकाउंट हा आखून घ्यायचा आहे. ठीक आहे, आपण प्रॉब्लेममधील नोंदी पाहूया. पुन्हा एकदा, शैलेश and Shashank were partners sharing profits and losses in the ratio of 3:2. Their balance sheet as on 31st March 2019 was as follows. ठीक आहे, बॅलन्स शीटमधील लायबिलिटी साईडला जे आयटम दिलेले आहेत इथून आपण सुरुवात करूया. अगोदर ॲसेट ट्रान्सफर, लायबिलिटी ट्रान्सफर नोंदी केल्या तरी चालू शकते. ठीक आहे, तर कॅपिटल अकाउंट दिलेलं आहे. कॅपिटल अकाउंटची नोंद आपण करून घेऊ. तर टिकमार्क करू त्या ठिकाणी. कॅपिटल अकाउंट आपण इथे ओपन केलेलं आहे. कॅपिटल अकाउंटच्या क्रेडिट साईडला नोंद करायची आहे. बाय बॅलन्स ब्रॉड डाऊन. शैलेशचं कॅपिटल आहे 10,000 आणि शशांकचं कॅपिटल आहे 6,000. त्याच्या नोंदी आपण केल्या. त्यानंतर पार्टनर्स करंट अकाउंट आहे आपण इथे ओपन केलेलं आहे. करंट अकाउंटच्या क्रेडिट साईडला नोंद करायची आहे. बाय बॅलन्स ब्रॉड डाऊन. शैलेश ₹3,000 अँड शशांक ₹2,000. प्रॉब्लेममधील नोंदी आपण इथे हे अकाउंट ट्रान्सफर करून घेतले. हे अकाउंट आपण ट्रान्सफर केला, नोंद करूया. ठीक आहे, त्यानंतर पुढे क्रेडिटर्स अँड बिल्स पेबल ट्रान्सफर टू रिलेशन अकाउंट क्रेडिट साईड. एंट्री होणार आहे क्रेडिटर्स अकाउंट डेबिट, बिल्स पेबल अकाउंट डेबिट टू रिलेशन अकाउंट. रिलेशन अकाउंट क्रेडिट साईडला इथे आपण नोंद करणार आहोत. बाय सनरी लायबिलिटीज. क्रेडिटर्स ₹17,400. Bills payable ₹2,600. Then total in outward column ₹20,000. ठीक आहे, आपण रिलेशन अकाउंटच्या क्रेडिट साईडला लायबिलिटी ट्रान्सफर करून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर ॲसेट ट्रान्सफर करून घेऊया. Asset transfer to relation account. It means relation account debit to sundry asset account. Relation account debit side to sundry assets account. Building ₹7,000. Plant ₹9,000. Debtors ₹14,000. Stock ₹5,000. Then total assets ₹35,000. 35,000 रुपये टोटल असेटची अमाऊंट आपण आउटवर्ड कॉलममध्ये नोंद केली. ठीक आहे, त्यानंतर प्रॉब्लेममध्ये बँक अकाउंट दिलेलं आहे. बँक अकाउंट आपण स्वतंत्र ओपन केलेलं आहे. बँक अकाउंटच्या क्रेडिट साईडला आपण त्याची नोंद करणार आहोत. बँक अकाउंटच्या डेबिट साईडला नोंद करणार आहोत. बँक अकाउंट डेबिट साईड टू बॅलन्स ब्रॉड डाऊन ₹6,000.
नेक्स्ट बँक बॅलन्स आपण ट्रान्सफर केला. त्यानंतर जे ॲडजस्टमेंट दिलेले आहेत, ट्रान्झॅक्शन दिलेले आहेत, त्याच्या नोंदी आपण करणार आहोत. द फर्म वॉज डिझॉल्व ऑन द अबाव डेट and the asset relates as under. First, plant rupees 8,000, building rupees 6,000, stock rupees 4,000 and debtors rupees 12,000. या सर्व ॲसेटची विक्री झालेली आहे. याचे जर्नल एंट्री आपण करणार आहोत. बँक अकाउंट डेबिट टू रिलायशन अकाउंट. प्रथमतः बँक अकाउंटच्या डेबिट साईडला नोंद करायची आहे. टू रिलायशन अकाउंट टोटल रुपीज 30,000. ठीक आहे. बँक अकाउंटच्या डेबिट साईडला नोंद होईल. टू रिलायशन अकाउंट रुपीज 30,000. देन रिलायशन अकाउंट क्रेडिट साईड. रिलायशन अकाउंटच्या क्रेडिट साईडला नोंद करायची आहे आणि प्रत्येक असेटची स्वतंत्र किंमत दाखवायची आहे. ते plant rupees 8,000, then building rupees 6,000, then stock rupees 4,000 and debtors rupees 12,000. असेटचं रिलेशन झालेलं आहे, म्हणजे असेट्स विकलेले आहेत आणि त्याची टोटल रुपीज 30,000 30,000 रुपये टोटल आपण रिलेशन अकाउंट क्रेडिट साईड आउटवर्ड कॉलममध्ये नोंदणार आहोत. आपण जर इनर कॉलमला अशा नोंदी केल्या आणि आउटवर्डला टोटल दाखवली नाही तर आपल्याला गुण मिळणार नाहीत, किंवा प्लॅन्ट अकाउंट, बिल्डिंग, स्टॉक, डेटर्स ॲज इट इज तिचे 8,000, 6,000, 4,000 अशा जरी नोंदी केल्या तरी त्याचे मार्क्स मिळणार नाहीत. इथे अकाउंट मुख्य महत्त्वाचं आहे. बाय बँक अकाउंट रुपीज 30,000. इनरला एक वेळ ही अमाऊंट राहिली, अर्थात हे एक्सप्लेनेशन आपल्याला द्यावं लागतं. एक्सप्लेनेशन द्यायचं आहे इनर कॉलममध्ये पर्टिक्युलरमध्ये. ॲज अ नॅरेशन म्हणून आपण याची इथं नोंद करतो. पण बँक अकाउंट अँड टोटल रुपीज 30,000 ही अमाऊंट एकच आली पाहिजे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. प्रॉब्लेममध्ये सेकंड ॲडजस्टमेंट, सेकंड ट्रान्झॅक्शन. शैलेश ॲग्रीड टू पे ऑफ बिल्स पेबल. शैलेश बिल्स पेबल द्यायला तयार आहे. बिल्स पेबलची अमाऊंट आपल्याला इथं दिलेली आहे 2,600. आपण त्याची नोंद करणार आणि रिलायशन अकाउंट डेबिट. जर्नल एंट्री होय रिलायशन अकाउंट डेबिट टू शैलेश कॅपिटल अकाउंट. शैलेश करंट अकाउंटच्या क्रेडिट साईडला आपण याची नोंद करणार आहोत. ठीक आहे. एंट्री केलेले रिलेशन अकाउंट डेबिट. रिलेशन अकाउंटच्या डेबिट साईडला टू शैलेश करंट अकाउंट रुपीज 2,600. इथे पर्टिक्युलरमध्ये इनरला लिहून ठेवायचं आहे, कंसामध्ये इन ब्रॅकेट लिहिलं तरी चालेल. टू शैलेश करंट अकाउंट रुपीज 2,600. आणि आता शैलेश करंट अकाउंट क्रेडिट साईड बाय रिलेशन अकाउंट, देन इन द कॉलम ऑफ शैलेश रुपीज 2,600 ही नोंद करायची आहे. ठीक आहे. देन नेक्स्ट थर्ड, क्रेडिटर्स वेर पेड इन फुल. स्वतंत्र नोंद करूया आपण क्रेडिटर्स पेड केल्याची. रिलेशन अकाउंट डेबिट टू बँक अकाउंट. रिलेशन अकाउंट डेबिट सेला नोंद करायची टू बँक अकाउंट रुपीज 17,400. पूर्ण रक्कम क्रेडिटर्सची पेड केलेली आहे 17,400.
पहिली नोंद झाली रिलेशन अकाउंट डेबिट साईड टू बँक अकाउंट ₹17,400. त्यानंतर सेकंड पोस्टिंग करायचं आपल्याला बँक अकाउंट क्रेडिट साईड बाय रिलेशन अकाउंट ₹17,400. इथं बँक अकाउंटच्या क्रेडिट साईडला रिलेशन लिहिल्यानंतर इथे तसे क्रेडिटर्स वगैरे लिहिण्याची आवश्यकता नाही, लिहिलं तरी चांगलंच आहे. ठीक आहे. देन नेक्स्ट फोर्थ, डिझोल्युशन एक्सपेन्सेस वे ₹1,400. डिझोल्युशन एक्सपेन्सेस पेड केल्याची नोंद आपल्याला करायची आहे. रिलेशन अकाउंट डेबिट टू बँक अकाउंट अशी नोंद होणार आहे. रिलेशन अकाउंट डेबिट साईड टू बँक अकाउंट ₹1,400. देन रिअलायझेशन एक्सपेन्सेस अशी या ठिकाणी नोंद करायची आहे. टू बँक अकाउंट 1,400. रिअलायझेशन एक्सपेन्सेस आपण पर्टिक्युलरमध्ये लिहायचं आहे. देन बँक अकाउंट क्रेडिट साईड, बँक अकाउंटच्या क्रेडिट साईडला पुन्हा नोंद होईल बाय रिलेशन अकाउंट ₹1,400. इनरला इथे रिलेशन एक्सपेन्सेस वगैरे नाही लिहिलं तरी चालेल, लिहिलं तरीही चालेल. ठीक आहे. त्यानंतर पुढे नेक्स्ट प्रॉब्लेममधील सर्व एंट्रीज आपल्या नोंद करून झालेल्या आहेत. ट्रान्झॅक्शनची नोंद केली आपण. त्यानंतर अगोदर जो बॅलन्स शीट दिलेला होता त्या बॅलन्स शीटमधील सुद्धा सर्व आयटम आपण ट्रान्सफर केलेले आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहिल्यांदा आपल्याला रिलेशन अकाउंट बॅलन्सिंग करावं लागेल. ठीक आहे. रिलेशन अकाउंट डेबिट साईड आणि क्रेडिट साईडची बेरीज घेऊ. क्रेडिट साईडची बेरीज ₹56,400. डेबिट साईडची बेरीज येते 56,400. क्रेडिट साईडची बेरीज येते 50,000. डेबिट साईडची बेरीज जास्त आहे ती आपण दोन्ही बाजूला म्हणले आणि क्रेडिट साईडची बेरीज 50,000 रुपये येते. इथे डेबिट बॅलन्स आहे, डेबिट साईड जास्त आहे, त्यामुळे हा रिअलायझेशन लॉस आहे. रिअलायझेशन लॉस मीन्स डेबिट बॅलन्स ऑफ रिलेशन अकाउंट. रिलेशन loss distributed to partner in their profit sharing ratio. इथे रिलेशन लॉस हा पार्टनरला वाटून देणार आहोत बाय पार्टनर्स करंट अकाउंट. शैलेश 3,840 आणि शशांक ₹2,560. टोटल 6,400. हा जो लॉस आलेला आहे तो आपण डिस्ट्रीब्यूट करणार, त्याचे 5 भाग करणार आहोत. 6,400ला 5ने भागल्यानंतर डिवाइड केल्यानंतर 1,280 येतात. 1,280 इंटू 3 1,280 गुणिले 3 म्हणजे 3,840 अँड 2,560. शशांकचा बॅलन्स आहे, त्याची टोटल आउटवर्ड कॉलममध्ये घ्यायची आहे 6,400. ठीक आहे. इथं जर्नल एंट्री आपण केलेली आहे. शैलेश करंट अकाउंट डेबिट ₹3,840. शशांक करंट अकाउंट डेबिट ₹2,560 टू रिअलायझेशन अकाउंट ₹6,400. ठीक आहे. पार्टनर्स करंट अकाउंट डेबिट साईडला हा रिअलायझेशन लॉस आपल्याला नोंदवायचा आहे. टू रिअलायझेशन अकाउंट शैलेश 3,840 and शशांक
2400, call a realization loss. 2560, शशांकचा बॅलन्स आहे 2560. ठीक आहे. तर करंट अकाउंट आपण बॅलन्सिंग करून घेऊया. करंट अकाउंट शशांक डेबिट साईडची बेरीज जास्त येते 2560. क्रेडिट साईडला एकच आयटम आहे, आपण क्रेडिट साईडला 2560 म्हणणार आहोत आणि त्याचं बॅलन्स काढायचा आहे 560. हा बॅलन्स करंट अकाउंटला ट्रान्सफर करणार आहोत, कॅपिटल अकाउंटला ट्रान्सफर करणार आहोत बाय कॅपिटल अकाउंट ₹560. ठीक आहे. आपण प्रथमतः शशांकचा करंट अकाउंट बॅलन्सिंग केलेला आहे. डेबिट साईडची बेरीज जास्त आहे क्रेडिट साईडला म्हणली. क्रेडिट साईडचे 2000 रुपये लेस केल्यानंतर हा फरक कॅपिटल अकाउंटला ट्रान्सफर केला. ठीक आहे. कॅपिटल अकाउंट आहे, कॅपिटल अकाउंटच्या डेबिट साईडला टू करंट अकाउंट आणि शशांकचा बॅलन्स आहे तो शशांकच्या कॉलममध्ये 560. ठीक आहे. देन नेक्स्ट शैलेश क्रेडिट साईड जास्त आहे, क्रेडिट बॅलन्स 5600, तो आपण डेबिट साईडला म्हणणार आहोत 5600 आणि जो डिफरन्स आहे 1760. वजाबाकी करून पहा. 5600 वजा 3840, 1760 हा बॅलन्स टू कॅपिटल अकाउंट. कॅपिटल अकाउंटच्या क्रेडिट साईडला ट्रान्सफर करायचा आहे. इथं जनरल एंट्री होणार आहे शैलेश करंट अकाउंट डेबिट टू शैलेश कॅपिटल अकाउंट. शैलेश कॅपिटल अकाउंटच्या क्रेडिट साईडला बॅलन्स ट्रान्सफर करायचा आहे बाय करंट अकाउंट इन द कॉलम ऑफ शैलेश ₹1760. ठीक आहे. त्यानंतर कॅपिटल अकाउंट क्लोज करायचं आहे. पहिल्यांदा शशांकचा कॅपिटल अकाउंट क्लोज करू आपण. शशांक क्रेडिट साईडची बेरीज आहे 6000, डेबिटला मांडायचे आहे. डेबिटचे जे टोटल आहे 560 लेस करायचे आहे आणि बॅलन्स काढायचा आहे 5440. ठीक आहे. त्यानंतर शैलेश क्रेडिट साईडची बेरीज जास्त आहे 11760, डेबिटला मांडायचं आहे आणि डेबिटला कुठले आयटम नसल्यामुळे टोटल 11760 is to be paid to Shailesh. Then to bank account Shailesh 11760 and Shashank ₹5440. ठीक आहे. ही रक्कम पार्टनरला देऊन टाकायची आहे. बँक अकाउंटच्या क्रेडिट साईडला या नोंदी करायच्या आहे. तिथं जनरल एंट्री केलेली आहे. शैलेश कॅपिटल अकाउंट डेबिट 11760, शशांक कॅपिटल अकाउंट डेबिट 5440 टू बँक अकाउंट. बँक अकाउंटच्या क्रेडिट साईडला आपण इथे या नोंदी करणार आहोत. शैलेश कॅपिटल ₹11,760, then by Shashank's capital account ₹5,440. टोटल घ्यायची आहे 36,000. डेबिट साईडची टोटल 36,000. टोटल बॅलन्स आपला बँक अकाउंट टॅली झालेला आहे. टोटल घ्या. ठीक आहे. सर्व नोंदी आपण केलेल्या आहेत. आता याबरोबर आपण या जर्नल एंट्रीज ज्या केल्या त्या जर्नल एंट्रीज थोडक्यात या ठिकाणी इथे दाखवणार आहे. पहिली जर्नल एंट्री इथे आता असेट ट्रान्सफरची केलेली आहे. टोटल असेट ट्रान्सफर टू रिलेशन अकाउंट. देन नेक्स्ट सेकंड जर्नल एंट्री liability transfer to relation account.
Then third, relation of asset. Fourth, journal entry, bills payable paid by Shailesh. It means bills payable agreed to pay by Shailesh. Shailesh paid करणार आहे. Then next, creditors paid, relation account debit to bank account. Then next, journal entry आपण केलेले आहे, relation account debit to bank account. It means relation expenses paid. Then seventh, journal entry, Shailesh current account debit, Shashank current account debit to relation account. It means relation loss distributed to partner in their profit sharing ratio. Then number 8, Shailesh current account debit to Shailesh capital account. करंट अकाउंटचं बॅलन्स आपण ट्रान्सफर केलेला आहे. देन नेक्स्ट 9th, शैलेश कॅपिटल अकाउंट डेबिट टू शैलेश करंट अकाउंट. शैलेशचा कॅपिटल बॅलन्स आपण ट्रान्सफर केलेला आहे. आणि लास्ट, शैलेश कॅपिटल अकाउंट डेबिट शशांक कॅपिटल अकाउंट डेबिट टू बँक अकाउंट. इट मीन्स एक्सेस कॅपिटल पेड. ठीक आहे. त्यानंतर बेरीज घ्यायची आहे टोटल. ठीक आहे. हा प्रॉब्लेम आपला पूर्ण झालेला आहे. जर्नल एंट्रीज पुन्हा तुम्ही सोडवा, पहा. पुन्हा आपल्याला हा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ पॉज करून हे पाहता येतील. पुन्हा तुम्ही सोडवा. ठीक आहे. धन्यवाद.